कांदा पोह्याचे भरपूर सर्व व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर बघितलेच असतील, पण हे कांदा पोहे मी अतिशय वेगळ्या पद्धतीने तयार केले आहेत। दिसायला जेवढे सुंदर, खायला तेवढे स्वादिष्ट। तर व्हिडिओ पूर्ण बघा। हे अर्धा किलोच्या प्रमाणात मी बनवत आहे। इथे एक पातेला घेतला आहे आणि थोडेसे पोहे, एक छोटी वाटी पोहे अर्धा किलो मधले असेच हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत कुरकुरीत होईपर्यंत। पोहे बघायचे आहेत कुरकुरीत झाले की नाहीत आणि मगच काढायचे आहेत। पातेल्यामध्ये मी घेतला आहे 1 टेबलस्पून तेल आणि एक छोटी वाटी शेंगदाणे हे तेलामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत। शेंगदाणे भाजून जातात तेही काढून घ्यायचे आहेत। यामध्येच थोडंसं अर्धा टेबलस्पून मी तेल घेतलं आहे, अर्धा टीस्पून मी घेतली आहे राई, अर्धा टीस्पून घेतली आहे जिरं। राई जिराची चांगली फोडणी तंतरली की 4-5 मी टाकले आहेत कढीपत्त्याची पाने। आता टाकायची आहे मिरची, 4 मी छोट्या मिरच्या इथे घेतल्या आहेत। तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त घेऊ शकता मिरच्या। 3 मध्यम आकाराचे कांदे मी इथे कापून घेतलेले आहेत बारीक, ते परतून घ्यायचे तेलात। कोथिंबीरही इथेच आपल्याला घालायची आहे आणि व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे। जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राइब करा, बेलचं बटन दाबा, त्याच्यानंतर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल। आता घालत आहे मी थोडीशी चिमूटभर हिंग। व्यवस्थित हे सर्व परतून घ्यायचं आहे। गॅस ठेवायचा आहे मीडियम आणि याच्यामध्ये आता मी घालत आहे शेंगदाणे जे आपण भाजून ठेवलेले ते, आणि इथे मी 2 मध्यम आकाराचे जे बटाटे आधीच उकडून घेतलेले ते सालासकट घालत आहे। तुम्ही वाटल्यास सालं काढून सुद्धा बटाटे इथे घालू शकता। पाव चमचा आता मी घालत आहे हळद। व्यवस्थित सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे। 2 मिनिटभर हे सर्व मिश्रण आपल्याला मस्तपैकी एकजीव करून परतत राहायचं आहे। अर्धा किलो पोहे हे पाण्यातून मी स्वच्छ धुवून घेतले आहेत। आता हे ते मी घालत आहे आणि व्यवस्थित हे मिश्रण इथे मिक्स करून घ्यायचं आहे। थोडंसं मिक्स करून झालं की इथे घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि इथेच आपल्याला साखर घालायची आहे, पण मी इथे साखर नाही घालणार आहे। मला हे अर्धे पोहे तिखट बनवायचे आहेत आणि अर्धे गोड बनवायचे आहेत, त्याच्यामुळे मी एवढ्यात साखर इथे नाही घालत आहे। हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहे। गॅस मिडियमच ठेवायचा आहे। परतून झाल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि चांगली वाफ काढायची आहे 5 मिनिटासाठी। 5 मिनिटांनी परत हे परतून घ्यायचे आहेत आणि परत आपले पोहे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत आणि चांगली परत त्याला वाफ काढायची आहे। असे 2 ते 3 वेळा करायचं, अडतून पलटून परतत राहायचे पोहे आणि चांगली वाफ काढून पोहे चांगले तयार करून घ्यायचे। इथे आता तिखट पोहे तयार झालेले आहेत, तर मी थोडे पोहे यातले बाजूला काढून ठेवणार आहे, म्हणजे अर्धे पोहे मी यातले बाजूला काढून ठेवणार आहे। आता मी इथे घालणार आहे 3 टेबलस्पून साखर। साखर ही आधीच घालायची होती, पण हे मला गोड आणि तिखट असे दोन्ही एकाच वेळी बनवायचे होते, म्हणून मी आता अर्धे पोहे काढून उरलेल्या पोह्यांमध्ये साखर घातली आहे। साखर ही व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायची आहे पोह्यांमध्ये। गॅस मिडियमच ठेवायचा आहे आणि आधी ज्याप्रमाणे आपण पोहे वाफवून घेतले तसेच हे 2-3 वेळा वाफवून घ्यायचे आहेत। 2-2, 3-3 मिनिटाच्या अंतराने सतत परतत राहायचे आहेत आणि झाकून ठेवायचे आहेत। आता करूया गरमागरम पोहे सर्व। तर एका प्लेटमध्ये मी पोहे घेतले आहेत, जे सुके कुरकुरीत करून ठेवलेले पोहे मी इथे घालत आहे। या पद्धतीने तुम्ही एकदा पोहे करून बघा, खूपच सुंदर लागतात। गार्निशिंगसाठी घातला आहे ओलं खोबरं, पाव तुकडा लिंबाचा ठेवला आहे, कोथिंबीर घातली आहे। तर मस्तपैकी हे गरमागरम पोहे खाण्यासाठी तयार आहेत। तर या पद्धतीने एकदा कांदा पोहे नक्की बनवून बघा, घरातल्यांना तुम्हाला नक्कीच आवडतील। व्हॉट्सअपला, फेसबुकला जास्तीत जास्त लोकांना ही रेसिपी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय।